पुण्यामधील मिसळ आणि वडापावची आतापर्यंतची सगळ्यात खतरनाक वाढीव आणि जबरदस्त अशी ऑफर. कारण इथं मिळत आहे मिसळ फक्त 15 रुपयाला आणि वडापाव फक्त 5 रुपयाला. माहितीये का? चला दाखवतो. या ऑफर मध्ये कुठलीही अट नाही आहे. मिसळ विथ अनलिमिटेड सॅम्पल फक्त 15 रुपयाला आणि वडापाव फक्त 5 रुपयामध्ये मिळणार आहे. ही ऑफर येत्या 15 ऑगस्टला दिवसभर म्हणजे सकाळी 9 ते रात्री 6 पर्यंत असणार आहे. ऑफरचा लाभ घेण्यासाठी आत्ताच आपल्या पेजला फॉलो करा आणि थेट पोचा श्री स्नॅक्स कर्वेनगर पुणेला. धन्यवाद.